भावनादेवी भगवान सामरे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाणे पालघर जिल्ह्यातील सर्व एसटी आगारातील कर्मचारी बांधवांना किराणा साहित्याचे वाटप। मागील महिन्यापासून एसटी कर्मचारी वर्गाच्या काही प्रलंबित मागण्यांसाठी चालू असलेल्या बेमुदत संपामुळे तसेच बराचसा कर्मचारी वर्ग निलंबित केल्यामुळे एसटी कर्मचारी तसेच त्यांचे कुटुंबीय हलाखीच्या परिस्थितीत जीवन जगत आहेत। याची जाणीव लक्षात घेऊन जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सामरे यांनी आपल्या मातोश्री भावनादेवी भगवान सामरे यांच्या वाढदिवसानिमित्त या संपूर्ण एसटी कर्मचारी बांधवांना किराणा साहित्य देऊन मदत नव्हे तर कर्तव्य या उक्तीने एक अनोखा उपक्रम ठाणे व पालघर जिल्ह्यातील सर्व आगारांमध्ये राबवून व्यथित कर्मचाऱ्यांच्या दुःखावर थोडासा आधार देण्याचा प्रयत्न केला। जिजाऊ संस्था नेहमीच अशा प्रकारच्या समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात अग्रेसर असते। अशाच प्रकारे शहापूर येथील एसटी कर्मचाऱ्यांना सुद्धा भावनादेवी सामरे तसेच शहापुरातील जिजाऊ रुग्णवाहिका चालक रुपेश साबळे यांच्या वाढदिवसानिमित्त किराणा साहित्याचे किट देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला। या प्रसंगी जिजाऊ संस्थेच्या महिला सक्षमीकरण तथा ठाणे जिल्हा प्रमुख मोनिकाताई पानवे, तालुका प्रमुख हरेश पष्टे, राजा पाटील, सुदर्शन पाटील, अविनाश चंदे, दिनेश चंदे, पंकज पवार, अजित जाधव, संजय गगी, रमेश निचिते, कैलास भुईर, अशोक धामणे, सुनील वेखंडे, रघुनाथ वातस, आदेश पडवळ, श्रीकांत चौधरी तसेच जिजाऊ समन्वयक कमलेश वेखंडे, हरेश मोगरे, सुभाष करवर, किशोर धसाडे उपस्थित होते। या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी। ब्युरो रिपोर्ट, लोखी नृत्यवाहिनी।